समृद्धी महामार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीमसाठी गॅन्ट्री बसवण्याचं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि यासाठी 1 ते 3 फेब्रुवारी दरम्यान नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये 14 टप्प्यांमध्ये 1 तासासाठी वाहतूक ब्लॉक घेतला जाणार आहे। या कालावधीमध्ये महामार्गावरील वाहतूक पूर्णतः थांबवली जाईल। महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून हे काम सध्या नागपूर जिल्ह्यातील हिंगणा तालुका आणि वर्धा जिल्ह्यातील सेलू, आर्वी, वर्धा तालुक्यांतर्गत येणाऱ्या भागात केलं जाणार आहे आणि या कालावधीमध्ये मुंबई किंवा नागपूर मार्गावरील वाहनीवरील वाहतूक प्रत्येक टप्प्यादरम्यान 45 ते 60 मिनिटांसाठी पूर्णतः थांबवली जाणार आहे। काम पूर्ण होताच वाहतूक पुन्हा एकदा पूर्ववत केली जाईल असं MSRDCनं सांगितलेलं आहे। आताची महत्त्वाची बातमी, गॅन्ट्री उभारण्यासाठी हा ब्लॉक समृद्धी महामार्गावर घेतला जाणार आहे। 1 ते 3 फेब्रुवारी दरम्यान या ब्लॉकचं नियोजन करण्यात आलेलं आहे।